आचरणात आणलं नाही आणि ज्यांनी आचरणात आणलं ते दूरपर्यंत प्रचार आणि प्रसार करण्यामध्ये आम्ही कमी पडलो. नेमकेपणाने आता मगाशी वक्त्याने सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज मी व्यक्तीचा मला वाटलं मी शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये जन्माला मला असं वाटलं 25 वर्षामध्ये मला प्रश्न पडला सांस्कृतिक दहशतवाद या देशामधला राज्यामधला मातीमध्ये घडायचा असेल या मातीचा कणा आपल्या देशाची संस्कृती कृषक संस्कृती आणि कृषक संस्कृतीमध्ये शेतकरी हा कणा असला पाहिजे. परंतु या सांस्कृतिक दहशतवादामध्ये सांस्कृतिक महत्व जर कृषी क्षेत्राला मिळालं नाही तर आपण जगामधलं देशामधलं राज्यामधलं चित्र बदलू शकत नाही. म्हणून 25 वर्षापूर्वी अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद या नावाची संस्था मी स्थापन केली. आज 25,000 माझे सभासद आहेत राज्यभर. आणि हे कशासाठी सांगतो तुम्हाला, न्यायाचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा फार जवळचा संबंध आहे. या देशामधला राज्यामधला पहिला मराठीचा राज्य कोण जो आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केला. किती लोकांनी आम्हाला माहिती आहे शिवाजी महाराजांनी मराठी भाषेचा राजकोष निर्माण केला होता. आता शिवमहाराज नावाचे छत्रपती शिवाजी महाराज 3 खंड आहे त्या खंडामध्ये हा उल्लेख आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा मुलगा छत्रपती संभाजी महाराजांना 18 भाषा येत होत्या. फ्रेंच डच पासन पोर्तुगीज पासन छत्रपती संभाजी महाराजांनी वयाच्या 14 वर्षी लिहिला भूतभूषण हा अत्यंत दुर्मिळ आणि महत्वपूर्ण ग्रंथ. मी 10 वर्षाच्या अथक परिश्रमानंतर मराठीमध्ये काव्य भाषांतरित केलाय. आपल्याला असं वाटतं क्रांती झाली पाहिजे, शिवाजी महाराज प्रत्येकाबरोबर पोहोचले पाहिजे, संभाजी महाराज प्रत्येकाबरोबर पोहोचले पाहिजे, पण कष्ट कुणी घेतले पाहिजे. एक दाणा ज्यावेळेस मातीत गाडून घेतो त्यावेळेस 1000 दाणे निर्माण होतात. तुम्हाला परिवर्तन जर करायचं असेल तर ती सुरुवात स्वतःपासून करावी लागते. ही तुम्ही हा आम्ही करत नाही, फक्त छत्रपती शिवाजी महाराज संभाजीचा जयघोष करून आम्हाला परिवर्तन करता येणार नाही. आम्हाला आचरणामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज आणावे लागतील. मी ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांचा हा जाजवल्य साहित्यिक छत्रपती संभाजी महाराज या महाराष्ट्रामधल्या राज्यामधल्या लोकांना समजले नाही त्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांचा भूतभूषण हा ग्रंथ 10 वर्षानंतर मी तो काव्य भाषांतरित केला. तो आज सगळीकडे उपलब्ध आहे. काय मला सांगायचंय या निमित्ताने 5 मिनिट फक्त संभाजी महाराजांच्या इतिहासाबद्दल मला बोलायचं बोलण्यासारखं बरंच काय आहे, पण मला सांगायचं सांगावं असं वाटतं, मान मोकळं करावं असं वाटतं. आता मगाशी सांगितलं चित्रपटाबद्दल साहित्याबद्दल माझे ऐकून छत्रपती शिवाजी महाराज आहेत, माझे ऐकून संभाजी महाराज आहेत. जर संभाजी महाराजांना 18 भाषा येत होत्या, 18, आम्हाला किती भाषा येतात हा मूलभूत प्रश्न आम्ही स्वतःला विचारून घेतला पाहिजे. भूतभूषण या ग्रंथामध्ये संभाजी महाराज म्हणतात संभाजी महाराजांनी अंधश्रद्धेबद्दल भाष्य केलेलं आहे, संभाजी महाराजांनी नीतिमत्तेबद्दल भाष्य केलेलं आहे, संभाजी महाराजांनी नैतिकतेबद्दल भाष्य केलेलं आहे. आणि जेवढा नीतिवान जगामधला सगळ्यात मोठा कीर्तिमान राजा संभाजी महाराज. एकच फक्त उदाहरण मी तुम्हाला सांगतो, संभाजी महाराजांची येसुराणी ही जी माता होती येसुराणी संभाजी महाराजची धर्मपत्नी जी होती, संभाजी महाराजची राजमुद्रा आणि त्या राजमुद्रेवरती येसुराणीचं रेखाचित्र होतं. छत्रपती संभाजी महाराज जगामधला एकमेव अद्वितीय राजा आहे. एखाद्या स्त्रीला चलनाण्यावरती महत्व देणारा रेखाचित्र आणि फोटो टाकणारा जगातला एकमेव पहिला राजा छत्रपती संभाजी महाराज आहे. छत्रपती संभाजी महाराजांची ज्या कटकारस्थळ सदाशिवपेठ नारायणपेठेमध्ये लोकांनी कदाचित इतिहास लिहिला आणि छत्रपती संभाजी महाराजची प्रतिमा बरी मलिन केली. छत्रपती संभाजी महाराज शिवाजी महाराज हे तेजस्वी सूर्यासारखे आहे. उगवत्या सूर्याचा प्रकाश हा जो स्वयं प्रकाशित असतो त्यामुळे सांगण्याची गरज नाही. सूर्यासमोर मेणबत्ती घेऊन कुणीतरी सांगण्याचा प्रयत्न जो केला हे गुरु ते गुरु ते सगळे गुरु त्यांची सगळी फुलाबळ जी आहे ही फुलाबळ आज या शिवनीतीनुसार आणि शिवधर्मानुसार जगासमोर आली आहे. काय आम्हाला सांगायचं, संभाजी महाराजांनी या भूतभूषण ग्रंथामध्ये सांगितलेले महत्वाचे 2-4 मुद्दे तुम्हाला सांगतो. संभाजी महाराज म्हणतात भूतभूषण या ग्रंथामध्ये पैशाने विकत घेतलेली प्रसिद्धी कधीच टिकत नाही. जे फ्लॅग्स वाजवत आहेत फ्लॅग्स वाजवण्यासाठी बिनकामाचे फ्लॅग्स लावतात, हा नेता तो नेता आणि पुढारी पिलावळ फक्त आता जन्म